नमस्कार, मी मेघना, मेघनाज रिअल लाईफमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आता माझं इथं आंघोळ वगैरे झालेली आहे आणि माझं सकाळचं जे काय काम असतील ते मी सगळं केलेलं आहे आणि आता मी देवपूजा करणार आहे आणि त्याच्यानंतर चहा आणि नाश्ता करणार आहे। तर आज मी नाश्त्याला बनवणार आहे पोहे। तर माझं इथं आंघोळ वगैरे झाल्यावर मग मी इथं पहिलं देवपूजा करून घेते। मग माझं इथं देवपूजा करून झाल्यावर मुलंसुद्धा उठली होती, त्याच्यानंतर मग मी चहा पाणी वगैरे केलो। मग मुलं पण ब्रश वगैरे केली, रोनाल असंच खेळत, त्याने पण सगळ्यांचं बघून ब्रश करतो म्हणून रडतो। मग त्याला पण एक ब्रश दिला आहे, मग त्याचं त्याने करत असतं आहे। तर त्यांना पण मी इथं पाणी दिलं होतं। मग त्याच्यानंतर मग मी हे रात्रीचे जे घासून ठेवलेले भांडी होते ते मी सगळं मांडणीत लावून घेणार आहे। तर हा मृणाल त्या बाटलीतलं पाणी नको म्हणत होता, ग्लासमध्येच पाहिजे म्हणत होता। मग मी त्याला ग्लासमध्येच पाणी देते इथं। हे मुलं सकाळी खूप लवकर उठत असतात, मी उठले की लगेच थोड्या वेळ लगेचच उठतात, म्हणजे माझ्यासोबतच उठतात हे। मग मी पाणी वगैरे दिल्यावर मग मी इथं चहा करू लागले। मुलांचं आंघोळ वगैरे मी नंतर घालत असते, ते उठल्यावर ब्रश वगैरे करतात, मग सगळं त्यांचं निवांत होत आहे, सगळं नाश्ता वगैरे म्हणजे थोडं खाऊन घेतात, मग त्याच्यानंतर त्यांना आंघोळ वगैरे घालत असते। तर मी आता पहिल्यांदा चहा करणार आहे। तर इथं चहा झालेला आहे, तर इथं आम्ही सगळे चहा पिणार आहे आता। तर मुलांना पण मी चहा बिस्किटं खाऊ घातली होती। तर इथं रोही आहे, ती तिचं कपडे दाखवत होती, ते लॉयन किंगचं कपडे आहे, मग ती तिने दाखवत होती। तर इथे मृणाल पण आंघोळ करून आला होता, तर मी त्याला कपडे घालतच होते, तर त्याने इकडून तिकडे पळत होता। रोज तो असंच करत असतो, सारखं पळत असतो इकडं तिकडं। तर हे बघा किती मस्ती करतो आहे हा। तर मी तसंच त्याला इथं बनेन घातलेलं आहे, तरी त्याचं मस्ती चालूच आहे इथं। तर हे बघा, आणि बेडशीटवर गादीवर ठेवतच नाहीत मुलं, मी किती वेळा घातले तरी ते खालीच टाकत असतात। तर त्याच्यानंतर मी इथं नाश्ता बनवायला गेले, तर इथं एक गॅसवर कढी ठेवलेली आहे, त्याच्यात तेल घातले, मग त्याच्यानंतर जिरा व मोहरी घातले आणि त्यानंतर मिरची आणि कांदा घातलेला आहे। मग मी ते मिरची आणि कांदा घातल्यावर थोडंसं हलवून घेतले आणि त्याच्यानंतर मी इथं शेंगा घातलेला आहे, हे कच्चे शेंगदाणे घातलेले आहे मी इथं। मी नाश्ता वगैरे करत असताना त्यात मी कच्चेच शेंगदाणे वापरत असते। आणि त्याच्यानंतर थोडंसं हळद घातले, तर हे बघा इथं पोहे करून तयार झालेलं आहे। तर इथं आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि त्याच्यानंतर माझी जी कामे असतील ते मी करून घेणार आहे। तर इथं मी कपडे वाळू घालत होते। तर इथं आज मृणालचा इंजेक्शनचं
दिवस होता म्हणजे ते महिन्याचे इंजेक्शन असतात त्यांचे ते वॅक्सिनचं ते आज इंजेक्शन होतं त्याचं तर त्यासाठी मी जात नाही आता कोरोना असल्यामुळे मी दर महिन्याला जात नसते आणि मृणाल पण असता बसत असतो गाडीवर पुढं त्यामुळे तो पप्पांसोबत एकटंच जात असतो तर हे बघा त्यांनी पिशवी आणून त्यांच्या पप्पाला देतो इथं आणून मृणाल मला इथं चल म्हणत होता चप्पल घाल म्हणत होता मला पण मी इथं नाही गेले रूही पण रडत होती इथं जातो म्हणून पण मी तिला पण नाही पाठवले तर हे बघा मृणाल बाय करत होता मग त्यांनी गेले मग मी माझे जे काही कामं असतील आणि दुपारचं जेवणाची तयारी करणार होते तर ते मी इथं करते तर सकाळचे जे चहाचं नाश्त्याचं जे भांडी होते ते मी पहिलं घासून घेणार आहे आता आणि रोहित तिकडे टी व्ही बघत होती बाहेर तर हे सकाळचे जे काही माझे भांडी असतील ते मी पहिलं धुवून घेणार घासून धुवून ठेवणार आहे त्याच्यानंतर मी दुसरे कामं आणि दुपारच्या जेवणाची तयारी करणार आहे तर इथं रोही टी व्ही बघत होती मग मला नंतर येऊन सांगितली मला आईस्क्रीम आणून दे मग मी तिला आईस्क्रीम आणून दिले मग ती टी व्ही बघत बघत खात होती तर हे बघा हे तिने बघत होती टी व्ही हे तिने रोज बघत असती हे तिला खूप आवडतं हे मग हे तिने टी व्ही बघत बघत आईस्क्रीम खाऊ लागली इथे आईस्क्रीम तर रोजच असतो तिने रोजच खात असते आईस्क्रीम तर हे ते सकाळी जाऊन भाजी आणले होते पहिला मग नंतर मृणालला घेऊन दवाखान्यात घेऊन गेले होते तर इथं मी पहिलं भाजी वगैरे काढून घेते नंतर तो मृणाल आल्यावर थोडंसं हे होणार आहे ते इंजेक्शन केल्यावर थोडंसं पाय दुखतो त्याचा मग त्याला घेऊन बसावं लागणार आहे मग मी इथं पहिलं भाजी वगैरे काढून घेते त्याच्यानंतर मी दुपारच्या जेवणाला चपाती भाजी वगैरे करणार आहे तर इथं हे द्राक्षे आणले होते हे लिंबू आणि काकडी होते आणि शेवगा होते आणि ते कलिंगड आणले होते वांगी भेंडी आणि दोडकं टमाटे हे आणले होते तर ते मी सगळे पहिलं भाजी धुवून घेतले मग मी बाजूला ठेवले आणि कलिंगड आहे ते तसंच फ्रीजमध्ये ठेवले तर त्याच्यानंतर मी तो कुकरला लावलेला आहे भात डाळाचं कुकर लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी इथं भाजी बटाट्याची सुकी भाजी करणार आहे आज तर मी त्यासाठी इथं बटाटे घेतलेले आहेत तेवढंच मीडियम आकाराचे बटाटे होते तर मी त्याच्यावरचं साल काढून घेतले आणि ते मी आता कट करून घेणार आहे तर हे मी पाण्यात ठेवणार आहे नाहीतर वर ठेवल्यावर असं काळे होतात मग मी इथं पाणी घेतलेलं आहे ते पाण्यात घालून ठेवणार आहे आणि सगळं कट करून घेतल्यावर मग मी भाजी करून घेणार आहे त्याची तसंच मी इथं लसूण पण कापून घेणार आहे तर इथं मृणाल गेला होता तर म्हणून मी इथं पटकन सगळं माझं स्वयंपाक आहे ते करून घेणार आहे आज मी लवकरच करत होते हे दुपारच्या जेवणाची तयारी तर इथं कढई ठेवलेलं आहे त्यात तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे त्याच्यानंतर मी इथं जिरा व मोहरी घातलेलं आहे आणि ते तडतडल्यावर मग मी त्यात लसूण घातलेलं आहे आणि थोडंसं हिंग पण घातलेलं आहे
त्याच्यानंतर आहे ते बटाटे घालून घेणार आहे. तर हे मी सुकीच करणार आहे, त्यामुळे मी असंच वाफेवरच शिजवून घेणार आहे, त्यात पाणी घालणार नाही आहे. तर हे झाकण ठेवून ठेवून मी असंच वाफेवर शिजवून घेणार आहे. गॅस बारीकच आहे, गॅस बारीक ठेवूनच मी हे शिजवून घेणार आहे बटाटे. त्यानंतर हे तर मीठ घातलेलं आहे आणि जे काही मसाले असतील ते मी इथं घालून घेणार आहे. तर इथं काळा मसाला, कांदा, लसूण मसाला घातलेलं होतं आणि त्याच्यानंतर धनिया पावडर पण घातलेला आहे. तर शेंगदाण्याचं कूट पण आत्ताच घालून घेणार आहे, नंतर ताट झाकून ठेवणार आहे. तर आता मी यात सगळं घातलेलं होतं, मग त्याच्यानंतर मी इथं ताट झाकून ठेवलेलं आहे. तर गॅस बारीकच करून मी इथं 1-5 मिनटं ठेवणार आहे, त्याच्यानंतर लगेच उघडून बघणार आहे. तर हे बटाटे शिजलं होतं तर मी ते गॅस बंद करून बाजूला ठेवले आणि त्याच्यानंतर इथं डाळीचं पण मी इथं आज डाळीचं आमटीच करणार आहे. थोडंसं डाळ पण ठेवणार आहे मुलांसाठी. तर इथं डाळीचं आमटी पण करून घेणार आहे. तर इथं पातेल्यात तेल आणि जिरा मोहरे वगैरे टाकले होते, त्यानंतर लसूण, टमाटे आणि मसाला घातलेला होता लाल, आणि टमाटे थोडेसे मऊ झाल्यावर मग मी त्यात डाळ ओतून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी पण घातलेलं आहे. तर इथं डाळीचं आमटीसुद्धा करून झालेलं होतं, त्याच्यानंतर मग मी इथं चपातीचं पीठ मळून घेतले होते आणि तसंच चपाती करायला पण घेतलेलं आहे. तर मी इथं चपाती पण करून घेऊ लागले. तर मी इथं चपाती करतच होते तोवर मृणालचा फोन आला मला. मला वाटलं त्यांनी येतच होते म्हणून फोन केलं होते का काय, पण अजून दवाखान्यातच होते तोवर मला तिथलं फोन केले होते. नंबर खूप होते त्यामुळे त्यांनी बसल्या ठिकाणी मला फोन केले होते, व्हिडिओ कॉल केला होता. तर त्याला बोलले आणि परत मग मी चपाती करून घेऊ लागले. तर हे तर माझं आता चपाती होतच आलेलं आहे आणि आता मृणाल पण येईल. तर माझं इथं चपाती वगैरे करून झालेलं आहे. तर मी असंच बसलेच होते तर मृणाल आला. तर हे बघा, आणि तसंच गॅलरीत गेला चप्पल ठेवायला. तर चप्पल ठेवून आलेला. तर हे त्याचं फाईल आहे. तर आजचं इंजेक्शन होतं ते 2200 रुपयाचं इंजेक्शन होतं आजचं. तर हे बघा, इथं आता मांडीवरच बसणार होता. तर हे बघा त्याचं इंजेक्शन होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला?